येशूच्या शब्दात करू प्रार्थनेला, परम पित्याला संबोधुनी. अमुच्या स्वर्गस्थ बापा तव नाम, व्हावे ग पावन सर्व काळ. तव राज्य यावे, तव इच्छा व्हावी, स्वर्गी तैसी व्हावी सर्व काळ. अमुचे रोजची आम्हा दे भाकर, आचार विचार शुद्ध राहो. प्रमाद अमुचा केला जर कोणी, क्षमा त्याच जणी देतो सदा. तसे क्षमादान देगा प्रमादांचे, अमुच्या पापांचे जड करी. मोहापाशी आम्हा न द्यावे पडून, अनिष्टापासूनी सोडवावे. अनिष्टापासूनी देगा आम्हा मुक्ती, जीवनात शांती पसरावी. अमुचे नयन वाट पाहतात, कधी प्रभु ख्रिस्त येईल तो. तोवरी आम्हाला पापांची वासना, चिंतेच्या दर्शना लावू नको. राज्य अन सत्ता वैभव तुझेची, त्रिकाळ असेची देवराया.